नमस्ते मित्रांनो, मी प्रशांत आपलं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे पीकेज वर्ल्ड। तर आता आम्ही आहोत देवगड तालुक्यात। आम्ही जात आहोत सायतवडे या ठिकाणी, जेथे एक छोटासा धबधबा आहे व एका देवीचं मंदिर आहे। चला बघूयात हा धबधबा आणि मंदिर कसं आहे ते। मित्रांनो, मी आता कोकणात आहे, पण कोकण समुद्र किनारा असल्यामुळे फारच गरम राहतं, तर गरमी भयंकर जाणवत आहे। मंदिराचा एरिया तसा अतिशय योग्य पद्धतीने तयार केला गेलेला आहे आणि मंदिराच्या बाजूला जिकडे बघेल तिकडे झाडीच दिसते आहे। तसं तर हे कोकण आहे, त्यामुळे झाडी असणं स्वाभाविकच आहे, परंतु एरिया जरा जंगली असल्यासारखं वाटतं। मित्रांनो, तसं मी पुणेरी आहे आणि मी पुण्यात गेले 10 वर्ष राहतोय, परंतु एक गोष्ट आहे की अशाच प्रकारचं प्रेक्षणीय स्थळ जर पुण्यात असतं तर तिथे तुम्हाला तुफान गर्दी बघायला मिळाली असती, परंतु आता मला येथे एकही माणूस दिसत नाही आहे। तर मित्रांनो, हे पहा सौंदर्य, अतिशय सुंदर ठिकाण आहे, अतिशय सुंदर असं ठिकाण आहे, परंतु येथे धबधबा मे बी डाव्या बाजूला आहे, पाणी वाहताना दिसतंय थोडं थोडं। तर आपण धबधबा नंतर पाहणारच आहोत, परंतु पाहूयात हे मंदिर कशाचं आहे। ॲक्च्युली हे मंदिर म्हणजे एक झोपडीसारखंच आहे आणि इथे एक दानपेटी ठेवलेली दिसत आहे। मंदिर पण एकदम सुंदर रीतीने पाण्याच्या काठाला बनवलेलं आहे। ज्यावेळेस इथे पाऊस असेल त्यावेळेस तर हे मंदिर फार पाहण्यासारखं आणि सुंदर दिसत असेल। मित्रांनो, एक गोष्ट नक्की आहे, ज्यावेळेस पण तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात येचाल आणि देवगड भागात असाल तर नक्की या धबधब्याला भेट द्या। हे मंदिर अतिशय छान आहे आणि पाहण्यासारखं आहे। तर चला आता जाऊयात आपण धबधब्याकडे।
आहे सिंधुदुर्ग भागातील एकदम मस्त ठिकाण आहे. जर कुणाला जमलं सिंधुदुर्ग भागात यायचं असेल तर नक्की येऊन जावा. धबधबा आहे, शेजारी मंदिर आहे आणि पाणी आता डिसेंबर महिना संपत आलेला आहे तरी अजून वाहते आणि धबधबाही नियरबाय चालू आहे. तर नसते